ठीक आहे, तर लास्ट सेशनला आपण ऍग्रिगेशन फंक्शन्स इन पॉवर बीआय डॅक्स बघितलं होतं. आज नेक्स्ट पार्ट बघूया. सॉरी, लास्ट सेशनला आपण लॉजिकल फंक्शन्स बघितले होते. आज ऍग्रिगेशन फंक्शन्स बघणार आहे. ठीक आहे, तर ऍग्रिगेशन फंक्शन्स मोस्टली टू समराइज द डेटा यूज केलं. समराइज म्हणजे मोस्टली जे 4-5 फंक्शन्स आहेत. एक तर काउंट घ्यायचं आहे, मिनिमम व्हॅल्यू फाइंड करायचे, मॅक्सिमम व्हॅल्यू फ्रॉम फ्रॉम दॅट कॉलम फाइंड करायचे, की म्हणजे किंवा सम करायचे, टोटल व्हॅल्यू घ्यायचे किंवा ऍव्हरेज व्हॅल्यू घ्यायचे. Okay. तर हे काही मेन टाईप ऑफ फंक्शन्स आहेत जे फंक्शन. पण इन केस ऑफ पॉवर बी आय त्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय की वेगवेगळ्या सिच्युएशन्स मध्ये हे फंक्शन्स यूज करायचे, किंवा तुम्हाला फिल्टर अप्लाय करून यूज करायचे असतील फंक्शन्स, तर तुम्ही तसं फिल्टर्स वगैरे अप्लाय करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला हे फंक्शन्स मॉडीफाय करून दिले. म्हणजे एक्स असेल, ओके, नॉर्मल ऍव्हरेज असेल, तर हे तुम्हाला जसं एक्सेल मध्ये ऍव्हरेज फंक्शन आहे तसंच फंक्शन आहे. पण ऍव्हरेज ए असेल तर हे ओनली नंबर व्हॅल्यूज हँडल करतं. पण दिस फंक्शन विल बी एबल टू हँडल दी टेक्स्ट व्हॅल्यू अँड बुलियन व्हॅल्यूज ऑल्सो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर फिल्टर मध्ये ऍड करायचे असतील, फिल्टर्स ऍड करायचे असतील, तर फिल्टर्स पण तुम्ही ऍड करू शकता बाय युझिंग ऍव्हरेज एक्स. ओके, तर ऍव्हरेज एक्स यूज केला तर कंडिशन्स वगैरे देता येतात. लेट्स सी हाऊ टू यूज दॅट फंक्शन्स. ओके, ठीक आहे. नॉर्मली व्हॉट वी डू, वी क्रिएट दी मेजर्स, राईट. आणि ऍग्रिगेशन फंक्शन्स ऑलवेज ज्यावेळेस तुम्हाला सिंगल व्हॅल्यू प्रोड्यूस करायची असते त्याच वेळेस, बेस्ड ऑन दी फिल्टर अँड ऑल वॉट एव्हर दी कॅल्क्युलेशन्स वी आर गोइंग टू परफॉर्म, तर तिथं ऍग्रिगेशन फंक्शन्स यूज केलं जातं. पण ऑब्व्हियसली सिंगल व्हॅल्यूसाठी सिंगल व्हॅल्यू प्रोड्यूस करायचे असेल तर आपण पॉवर बीआय मध्ये मेजर्स क्रिएट करतो. मग एखादा मेजर्स म्हणून मी नवीन टेबल क्रिएट करतो, की न्यू टेबल घेतो, आणि या पद्धतीने पण आपण मेजर्स क्रिएट करू शकतो. इथं कॉलम नेम डेटा एंटर करायचा, एंटर करा, अदरवाइज आय विल नेम दिस ॲज अ मेजर्स. ओके, ओनली यस इज नॉट पॉसिबल. ओके, मेजर्स म्हणून रिझर्व कीवर्ड आहे. ओके, समवेअर कॅशेस आर सेव्ड, इथं मेजर 2 म्हणून येतं, इट इज फाईन. ओके, आता या टेबलमध्ये मी एक नवीन मेजर क्रिएट करतो. इथं टेबल क्रिएट केला की तुम्ही त्याच्यावरती राईट क्लिक करून, किंवा इथं त्याच्यावरती क्लिक केलं की इथं टेबल टूल ओपन होतं. इथं इथं तुम्हाला न्यू मेजर म्हणून ऑप्शन आहे. तर हा वाला ऑप्शन आपण यूज करू शकतो. ओके, कुठेही क्लिक करा, इट इज सेम. ठीक आहे. आता मी म्हटलं मेजर, आता मला एखाद्या कॉलम मधले कुठल्याही न्यूमरिकल कॉलम वरती जर एखादा ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे, तर मी सिम्पली ऍव्हरेज यूज करतो इथं, आणि मी म्हटलं एव्हरेज. ओके, तर ऍव्हरेज नावाचं जे काही फंक्शन आहे ते फंक्शन यूज करायचं. मी म्हटलं सेल्स, कॉलम नेम स्पेसिफाय करायचं, मी म्हटलं सेल्स अमाऊंट. ओके, अगेन टेबल नेम आणि स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये कॉलम नेम असतो. तर हा सिंटॅक्स आहे पॉवर बीआय मध्ये कुठल्याही टेबल मधला कॉलम ऍक्सेस करायचा असेल तर. आता मी एंटर बटन हिट केलं तर एक ऍव्हरेज नावाचं मेजर क्रिएट होईल. त्यानंतर मी काय करतो, ह्याच्यातून हे जो कॉलम 1 आहे तो डिलीट करतो. हा जो मेजर टेबल आहे तो टॉपला येतो. ओके, त्याच्यामध्ये कॉलम नसेल, फक्त मेजर्स असतील तर तो टेबल ऑलवेज टॉपला येतो. ठीक आहे. तर मग ह्याच्यामध्ये आता मी ऍव्हरेज कॅल्क्युलेट केलंय. सिम्पल, जसं एक्सेल मध्ये आपण करतो त्याच पद्धतीने. ओके, तर ही ऍव्हरेज व्हॅल्यू आहे एंटायर कॉलमची. ओके, एंटायर कॉलमची. पण ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही लिमिटेशन्स आहेत. ओके, जसं की नंबर व्हॅल्यूज असतील, तर हाऊ इट इज गोइंग टू हँडल. ओके, तर फॉर एक्झाम्पल मी ऍव्हरेज फंक्शन सोबत आलो, तर इट इट रिटर्न ऑलवेज ऍव्हरेज म्हणजे काय असतं तर मीन रिटर्न करतो. ओके, आणि फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला ऍव्हरेज त्या ह्याच्यामध्ये फक्त सपोज न्यूमरिकल व्हॅल्यू किंवा न्यूमरिकल व्हॅल्यू सोबत टेक्स्ट व्हॅल्यूज असतील, ओके, किंवा नॉन न्यूमरिक व्हॅल्यूज असतील, तर त्या व्हॅल्यूज हँडल करण्यासाठी तुम्हाला ऍव्हरेज फॉर्म्युला हेल्प करत नाही. मग त्याच्यासाठी ऍव्हरेज ए नावाचा फॉर्म्युला आहे, ऍव्हरेज ए.
आता ह्याच्यामध्ये काय कंडिशन्स असते, टर्म्स अँड कंडिशन्स असते. ओके, यू यू नीड टू रिमेंबर म्हणजे काय, ह्याच्यामध्ये ऍक्च्युली कसं आहे, कॉलम मध्ये आता जर तुम्ही नॉर्मल ऍव्हरेज फंक्शन यूज केला आणि त्याच्या कॉलम मध्ये जर टेक्स्ट असेल, तर ऍव्हरेज फंक्शन इज नॉट गोइंग टू परफॉर्म दी ऍग्रिगेशन. तो ऍग्रिगेशन परफॉर्म करणार नाही आणि तो ब्लँक रिटर्न करेल जर टेक्स्ट व्हॅल्यूज असतील तर. ओके, पण जर तशा व्हॅल्यूज हँडल करायच्या असतील तर आपल्याला ऍव्हरेज ए नावाचं फंक्शन यूज करा. मोस्टली अशी सिच्युएशन नसते, बट इन सम केसेस ओके जर सिच्युएशन असेल तशी तर ठीक आहे. तर मग ऍव्हरेज ए पण सेम आउटपुट मिळणार आहे. फक्त काय आहे, तुमच्याकडे जर टेक्स्ट व्हॅल्यूज असतील एखाद्या कॉलम मध्ये, नंबर्स पण आहेत आणि टेक्स्ट पण आहेत, त्या ठिकाणी फक्त तुम्हाला ऍव्हरेज ए यूज करावं लागतं, किंवा नॉन न्यूमेरिक व्हॅल्यूज असतील तर. मी म्हटलं ऍव्हरेज ए आणि एव्हरेज ए व्ही जी, ऍव्हरेज ए नावाचा फॉर्म्युला यूज केला. इथं पण तुम्हाला डिफरन्स काहीच नाही जाणवणार का, तर दोन्ही दोन्ही फंक्शन्स आपण ऍव्हरेज ए आणि ऍव्हरेज, दोन्ही फंक्शन्स एक ऍव्हरेज व्हॅल्यू फाइंड करतो सेम कॉलमची, ज्याच्यामध्ये ऍक्च्युली टेक्स्ट डेटा नाहीच आहे. ठीक आहे. तर मग डिफरन्स कसं जाणवणार, तर डिफरन्स ऑब्व्हियसली आपल्याला लक्षात नाही येणार. राईट, व्हॅल्यू आउटपुट सेम मिळतं, पण त्याच्यामध्ये काही कंडिशन्स, टर्म्स अँड कंडिशन असतात. कधी तुम्हाला एरर आला, सिम्पल एरर आला, तर मायक्रोसॉफ्टचं डॉक्युमेंटेशन असतंय. ओके, ते डॉक्युमेंटेशन ऑलवेज रेफर करायचं. इवन वेन एव्हर वी गेट एरर, फर्स्ट अप्रोच असा असला पाहिजे की गुगलमध्ये जायचं, डॅक्स रेफरन्स, पॉवर बीआय डॅक्स रेफरन्स असं सर्च करायचं, सरळ सरळ गुगलमध्ये सर्च करायचं, पॉवर बीआय डॅक्स रेफरन्स. हे सर्च केलं की तुम्हाला जी पहिली लिंक येते त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म्युले कसे यूज करायचे, काय त्याचे लिमिटेशन्स आहेत, हे सगळे लिमिटेशन्स वगैरे दिलेली, डिफाईन केलेली लिंक असते. मायक्रोसॉफ्टचीच लिंक आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जाऊन फक्त कंटेंट असतो की त्याच्यामध्ये सिंटॅक्स दिलेला असतो त्या फॉर्म्युलाचा, पॅरामीटर्स दिलेला असते, रिटर्न व्हॅल्यू दिलेला असते. ओके, आणि फॉर एक्झाम्पल इफ आय शो यू, ठीक आहे, तर इथं जर मी शो करायचं म्हणतो तर हा ऍव्हरेज एचा फॉर्म्युला आहे. ओके, रिटर्न ऑब्विसली ऍव्हरेज असेल, ऍव्हरेज ए असेल, ऍव्हरेज एक्स असेल, तर इट ऑलवेज रिटर्न दी अरिथमेटिक मीन. रिटर्न व्हॅल्यू कुठले असेल, डेसिमल नंबर असेल, आणि त्याचे लिमिटेशन्स काय आहेत बघा. तर इथे तुम्हाला रिमार्क मध्ये तो फंक्शन कधी यूज करायचा, कधी नाही यूज करायचा. ओके, व्हॅल्यू दॅट इव्हॅल्युएट्स टू ट्रू काउंट ॲज अ 1. ओके, व्हॅल्यू दॅट इव्हॅल्युएट्स म्हणजे नॉन न्यूमरिक, म्हणजे आता बुलियन व्हॅल्यू आहे. ट्रू फॉल्स मध्ये व्हॅल्यू जाते एखाद्या कॉलम मध्ये, तर ट्रू असेल तर त्याला 1 कन्सिडर केलं जातं, फॉल्स असेल तर 0 कन्सिडर केलं जातं. ओके, व्हॅल्यूज दॅट कंटेन नॉन न्यूमरिक टेक्स्ट. नॉन न्यूमरिक टेक्स्ट म्हणजे टेक्स्ट आहे, म्हणजे आता दोन टाईपचे असतील. डेटा तुमचा नंबर टाईपचा डेटा आहे, 100 आहे. 100 टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये पण असू शकतं, पण हा जर टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असेल तर आपण ह्याला न्यूमेरिक टेक्स्ट म्हणणार. पण नॉन न्यूमेरिक टेक्स्ट म्हणजे सपोज एबीसी असेल, ओके, एनी अदर टाईप ऑफ असेल, तर असा डेटा असेल एबीसी म्हणून एखाद्या सेलमध्ये, तर ऍव्हरेज ए जे फंक्शन आहे, हे फंक्शन काय करतं, बाय डिफॉल्ट त्याला 0 कन्सिडर करतं. ओके, पण नॉर्मल ऍव्हरेज फंक्शन आहे विदाउट ए वाला, फर्स्ट फंक्शन विदाउट ए वाला, इट इज नॉट एबल टू हँडल दॅट सिच्युएशन. इट विल रिटर्न ब्लँक, तो तुम्हाला रिटर्न नाही करणार. ओके, इवन एमटी टेक्स्ट असेल तरी पण त्याला 0 कन्सिडर केलं जातं. तर दिस फंक्शन हॅज ॲबिलिटी, ॲव्हरेज ए फंक्शन मिनिंग द ॲव्हरेज फंक्शन विथ ए, ओके, हॅज ॲबिलिटी टू हँडल दी नॉन न्यूमरिक टेक्स्ट ऑल्सो. ओके, किंवा टेक्स्ट फॉर टाईप मध्ये डेटा असेल तर. देन थर्ड टाइप ऑफ फंक्शन आहे न्यू मेजर. मी म्हटलं न्यू मेजर मध्ये आल्यानंतर तुम्हाला ऍव्हरेज एक्स आहे. काय फिल्टर अप्लाय करायचं, फिल्टर पण अप्लाय करू शकतो. ओके, बट हाऊ टू अप्लाय द फिल्टर. ओके, लेट्स सी. ऍव्हरेज एक्स, एव्हीजी एक्स इज इक्वल टू, मी लिहिला आणि इथं ऍव्हरेज एक्स, एव्हरेज ऍव्हरेज एक्स लिहिला. बघा, आता इथं तुम्हाला पहिला विचारतं की टेबल, ओके, आणि त्याच्यानंतर विचारतं एक्सप्रेशन.
आता मी म्हटलं सेल्स हा टेबल आहे, कॉमा आणि एक्सप्रेशन. ओके, एक्सप्रेशन म्हणजे काय, तर तुमचं कॉलम नेम आहे. एक्सप्रेशन कॉलम नेम आहे आणि ह्याच्यामध्ये मग तुम्ही कंडिशन वगैरे देऊ शकता एक्सप्रेशन मध्ये, की तुम्हाला काय रिटर्न करायचं आहे, काय नाही रिटर्न करायचं आहे ऑब्विसली. तर इथं तुम्ही एफ एल्स यूज करू शकता डेटा फिल्टर वगैरे करण्यासाठी. मी म्हटलं इफ. ओके, इफ असे सेल्स अमाऊंट इज ग्रेटर दॅन, ओके, 1000. जर सेल्स अमाऊंट ग्रेटर दॅन 1000 असेल तर मी आता इफ एल्स आपण काल लॉजिकल फॉर्म्युला बघितलाय. इफ इट इज ग्रेटर दॅन, इफ द फर्स्ट दिस कंडिशन इज ट्रू, ट्रू असेल तर ह्यानं काय रिटर्न केलं पाहिजे, तर मला सेल्स अमाऊंट रिटर्न केली पाहिजे. ओके, अदरवाइज इट शुड रिटर्न ब्लँक और झिरो. तुम्ही कुठले यूज करू शकता. ठीक आहे, आणि मी एंटर बटन केलं. आता कंडिशनच्या बेसिसवरती काय होणार आहे, एक एक्सप्रेशन, एक व्हॅल्यू मिळणार. ओके, अँड लेट सी वेदर दिस वर्क्स और नॉट. ओके, असं काही कधी कधी ट्रायल पण करावं लागते की डॅक्स मध्ये आपण जसं इमॅजिन करतो ऍट व्हेरी फर्स्ट प्लेस दॅट इज नॉट पॉसिबल की टू वर्क. तर इथं बघा 2.27 के, के म्हणजे 1000. ओके, 2270 प्लस नंबर ऍज अन ऍव्हरेज मिळत आहे. जर मी ऍव्हरेज काढलं व्हॅल्यूज विच आर हायर दॅन 1000. ओके, तर या पद्धतीने एक एक्सप्रेशन. ओके, दिस इज द वन टाइप ऑफ एक्सप्रेशन. एक्सप्रेशन कुड बी एनिथिंग. एक्सप्रेशन कुड बी एनिथिंग. इव्हन इथं तुम्हाला टेबल डिफाईन करायचं, इथं तुम्ही फक्त टेबलच नेम लिहू शकता असं नाही. तुम्ही व्हर्च्युअली टेबल एक्सप्रेशन्स यूज करून पण, म्हणजे असे काही फंक्शन्स आहेत जे तुम्हाला टेबल मॉडिफाय करून टेबल रिटर्न करतात, फिल्टर वगैरे अप्लाय करून. तर ते फंक्शन्स पण आपण यूज करून तुम्ही इथं फक्त सम ऑफ सेल्स अमाऊंटचं ऍव्हरेज फाइंड करू शकता. म्हणजे जसं पाहिजे तसं. आता ऍक्च्युली डॅक्सचा पर्पजच आहे की डायनॅमिक कॅल्क्युलेशन करण्यासाठी. आता डायनॅमिक कॅल्क्युलेशन म्हणजे काय, खूप हाय लेवलला जाऊन फिल्टर वगैरे अप्लाय करणं, जसं पाहिजे तसं डेटा आपल्याला सिलेक्ट करण्यासाठी, म्हणजे फिल्टर करण्यासाठी अलो करणं. दॅट इज वॉट द डायनॅमिक. डायनॅमिक म्हणजे काय, असं वेगळं नाहीये. वेगळं, इट इज व्हेरी सिम्पल. डेटा तुम्हाला वेगवेगळ्या कंटेक्स्ट मधून फिल्टर करता आला पाहिजे. ओके, तर दिस इज व्हॉट दी ऍव्हरेज एक्स. तुम्ही एक एक्सप्रेशन इथं लिहू शकता. ओके, फिल्टर करणं, डेटा फिल्टर करण्यासाठी. ओके, इवन मी म्हटलं दुसरं रिलेशनशिप मधलं अप्लाय करू. ओके, लेट मी सी सेल्स टेरिटरी. ओके, अँड कंट्री. आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक्सप्रेशन मध्ये जे कॉलम यूज करू शकता, तर ऑब्व्हियसली जो टेबल तुम्ही इथं डिफाईन केलाय तोच टेबल मध्ये, त्याच टेबल मधले कॉलम्स इथं यूज करू शकता. तर प्रॉब्लेम असा आहे की मला सपोज ह्याच्यामध्ये कंट्री यूज करायची. कंट्री नाही, हा जो सेल्स टेबल आहे. ओके, इट इज नॉट गोइंग टू वर्क नाव. अजून मी ते फॉर्म्युला पूर्ण नाही केला. ठीक आहे, इथं कंट्री यूज करायचं मला इन्स्टेड ऑफ दिस कॉलम. तर इथं मी फक्त एक वेबचॅम्प लिहिलेलं आहे. हा वाला कॉलम मी फक्त एडिट करतो आणि मी म्हटलं कंट्री इज इक्वल टू, आणि आपण ऑब्विसली रिलेशनशिप फाइंड केलेली आहे, म्हणजे क्रिएट केलेली आहे टेबलमध्ये. तर मग मी रिलेटेड यूज करतो. रिलेटेड फॉर्म्युला यूज करायचा मला, रिलेटेड, आणि मी म्हटलं कंट्री. ओके, आता हा कॉलम जर एका म्हणजे ह्या सेल्स टेबलमध्ये असेल तर इथून आपण कंट्री पण यूज करू शकतो की मला ऍव्हरेज बघायचं. ओके, इफ आय वॉन्ट ऍव्हरेज, ऍव्हरेज फॉर व्हॉट. तर मी म्हटलं सेल्स कंट्री इज इक्वल टू, ठीक आहे, मी म्हटलं युनायटेड स्टेट्स. या कंट्रीसाठीच फक्त सेल्स अमाऊंट कन्सिडर करायचे, नाही तर मला कन्सिडर नाही करायचे, म्हणून मी ब्लँक टाकलं. तर ब्लँक नावाचं एक फंक्शन जे तुम्ही यूज करू शकता इन्स्टेड ऑफ ब्लँक. तुम्हाला वाटलं ब्लँक नाही यूज करायचं, इट इज फाईन, ब्लँकच यूज करावं असं काय नाही, तुम्ही झिरो पण यूज करू शकता. एंटर केलं. ओके, झिरो यूज केलं तर बघा हे फंक्शन थोडस वेगळ्या पद्धतीनं वर्क करत आहे. राईट, झिरो यूज केलं तर व्हॅल्यू झिरो इथे, म्हणजे सॉरी लेसर इथे 155 इथे, आणि ब्लँक यूज केलं तर व्हॅल्यू मॅक्सिमम इथे. आता ह्याच्यामध्ये काय फरक आहे, का असं होतंय, वाय? त्याच्यामध्ये फरक असा आहे की जर ब्लँक यूज केलं तर तो तुमचा काउंट कन्सिडर नाही होत.
बट तुम्ही जर 0 यूज केलं तर काउंट कन्सिडर होत. काउंट म्हणजे काय तुम्ही म्हणताल कन्सिडर. ऑब्विसली आता ऍव्हरेज काढताना आपण काय करतो, टोटल सम डिवाइड बाय नंबर ऑफ व्हॅल्यूज घेतो. आणि ह्या नंबर ऑफ व्हॅल्यू 0 असेल तर त्याला व्हॅल्यूला कन्सिडर केलं जातं काउंट मध्ये, नंबर ऑफ व्हॅल्यू काउंट करताना. पण ब्लँक असेल तर काउंट नाही केलं जात. इट्स अप टू यू व्हॉट टू कन्सिडर, व्हॉट टू नॉट कन्सिडर, हे तुम्ही डिसाइड करणार आहे. डिपेंड्स अपॉन दी कॅल्क्युलेशन्स रिक्वायरमेंट. ओके, तर या पद्धतीनं फॉर एक्झाम्पल आपण यूज करू शकतो. युनायटेड स्टेट्स साठी हे फंक्शन एवढे एव्हरेज व्हॅल्यू शो करत आहे. ठीक आहे, हे झालं ऍव्हरेजच्या बाबतीत. ओके, देर आर फ्यू मोर फंक्शन. ओके, तुम्हाला फॉर एक्झाम्पल काउंट घ्यायचं आहे, तर काउंट साठी खूप सारे फंक्शन्स आहेत. काउंट नॉर्मल काउंट घ्यायचा आहे, न्यूमेरिक व्हॅल्यूचं घ्यायचं आहे. ओके, काउंट ए करायचं आहे. हाऊ इट इज गोइंग टू वर्क, लेट्स सी वन बाय वन. इवन काउंट एक्स इज देअर, काउंट ब्लँक इज देअर. तुम्हाला ब्लँक फक्त एखाद्या कॉलम मधले काउंट करायचे असतील तर ब्लँक पण काउंट करू शकतो. या टाइप मध्ये एक्सेल मध्ये पण आहे. ठीक आहे, तर फॉर एक्झाम्पल इफ आय से काउंट. ओके, आता काउंट जर म्हटलं मी, सपोज इफ आय से न्यू मेजर. ठीक आहे, नवीन मेजर मी क्रिएट केलं, मी म्हटलं काउंट. काउंट इज इक्वल टू काउंट, ओनली काउंट यूज करायचं आहे. ओके फाईन. आता ह्याच्यामध्ये काय आहे, तर नॉन ब्लँक व्हॅल्यूजचा काउंट दिला जाईल. नॉन ब्लँक व्हॅल्यूजचा काउंट दिला जाईल. तुम्ही म्हटलं फॉर एक्झाम्पल, ओके, एखादा कॉलम नेम स्पेसिफाय करायचं. इथं तुम्हाला फंक्शन ओपन केलं की टेबल यूज करायचं की कॉलम यूज करायचं हे पण तुम्हाला शो केलं जातं. मी म्हटलं कॅलेंडर, कॅलेंडर मध्ये डे नेम. ओके, डे नेम मी यूज केलं. ओके, ठीक आहे, डे नेम यूज केलं. एक काहीतरी मला काउंट रिटर्न करेल. व्हॅल्यू बघायची असेल तर मी कार्ड ऍड करतो. ठीक आहे, आणि ह्याच्यावरती नॉर्मली मी काउंट सिलेक्ट केला. तर 1280 व्हॅल्यूज आहेत, 1280 व्हॅल्यूज आहेत, राईट. ठीक आहे, हा मला काउंट मिळतोय नॉन ब्लँक व्हॅल्यूजचा. म्हणजे ह्या कॉलम मध्ये जर ब्लँक व्हॅल्यू असतील तर त्या व्हॅल्यू कन्सिडर केल्या जाणार नाहीत. ओके, ठीक आहे. पण आता ह्याच्यामध्ये काय सगळ्या टाईपचा डेटा काउंट केला जाईल, असं नाही की नंबर, डेट, स्ट्रिंग. ओके, ह्या सगळ्या टाईपच्या व्हॅल्यूज काउंट केल्या जातील. पण जर व्हॅल्यू असतील सपोज ट्रू आणि फॉल्स, तर त्या व्हॅल्यू सपोर्ट म्हणजे ब्लँक व्हॅल्यू स्किप केल्या जातील. ट्रू फॉल्स व्हॅल्यूज ऑल्सो नॉट सपोर्टेड इन काउंट फंक्शन. ओके, त्याच्यानंतर जर सपोज एखाद्या कॉलम मध्ये बुलियन व्हॅल्यूज आहेत आणि तुम्हाला त्या व्हॅल्यूज पण कन्सिडर करायचे आहेत. ओके, इफ यू वॉन्ट्स टू कन्सिडर दॅट काइंड ऑफ व्हॅल्यूज, म्हणजे ट्रू आणि फॉल्स व्हॅल्यू असतील तर त्या व्हॅल्यू कन्सिडर करायच्या असतील तर फॉर एक्झाम्पल आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला नेक्स्ट फंक्शन काउंट यूज करावं लागेल. तर या रिझन साठी असे खूप सारे फंक्शन त्यांनी दिलेले आहेत. जे की जे फंक्शन आहे काउंट ए. काउंट ए जर तुम्ही फंक्शन यूज केलं तर दॅट फंक्शन इज एबल टू हँडल दी बुलियन व्हॅल्यूज ऑल्सो. ठीक आहे, तर मग मी म्हटलं इथं काउंट ए इज इक्वल टू, ठीक आहे, ह्याच्यामध्ये पहिला आपल्याला व्हॅल्यू पास करायला लागते. ऍक्च्युली मी कॉलम नेम पास नाही केला आणि मी म्हटलं कॅलेंडर. आता ह्याच्यामध्ये ऍक्च्युली बुलियन व्हॅल्यूज नाहीच आहेत माझ्याकडे, तर मग ठीक आहे, इट विल रिटर्न दी काउंट इन दिस वे. ओके, जर सपोज
हा मी काउंट घेतला तर काउंट ए पण आपल्याला तेवढाच मिळणार आहे. ठीक आहे, लेट्स से व्हॉट आय कॅन डू टू सी द डिफरन्स. आपल्याला डिफरन्स बघायचा असेल तर आपण फॉर एक्झाम्पल काय करू शकतो, डेट मध्ये ओके ह्याच्यात नवीन व्हॅल्यू तर नाही ऍड करू शकणार इथून. इवन बुलियन व्हॅल्यू एंटर करायची म्हटलं तरी पण ठीक आहे. एक मी नवीन कॉलम कॉलम क्रिएट करतो. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यू एंटर करतो. म्हणजे नवीन कॉलम ऍक्च्युली मला टेबलच क्रिएट करावा लागेल. एक टेबल, टेम्पररी टेबल मी क्रिएट करतो. डेटा टेबल म्हणून नावाचं एक फंक्शन आहे. म्हणजे टेबल, नवीन टेबल तुम्हाला इथं व्हॅल्यू एंटर करून करायचं असेल तर तुम्हाला ते फंक्शन यूज करता येतं. ओके, हा टेबल मॅनिप्युलेशन फंक्शन्स मध्ये हा वाला फंक्शन्स मी तुम्हाला सांगणारच आहे. ओके, तर डेटा टेबल, टेबलचं नेम झालं. पहिला मी कॉलमचं नेम डिफाईन केलं. ओके, टेस्ट म्हणून. त्याच्यामध्ये व्हॅल्यू टाईप असतील तर एक स्पेसिफिक व्हॅल्यू मला एंटर नाही करायचं. ओके, हा ठीक आहे, मी बुलियन फक्त कन्सिडर करतो. आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यू एंटर करायचे तर फॉर एक्झाम्पल डेटा ट्रू, बुलियन मध्ये नाही येणार, बुलियन टाईप मध्ये सपोज करन्सी डेट स्ट्रिंग इंटीजर. इंटीजर मध्ये पण नाही कन्सिडर करणार. ओके, लेट मी कीप दिस ॲज अ बुलियन. लेट्स सी वेदर दिस वर्क्स और नॉट. ओके, इंडेक्स 1. ओके, दिस इज व्हॉट द कॉमा. नेक्स्ट रोची व्हॅल्यू मी नेक्स्ट ब्रॅकेट मध्ये एंटर केली. ठीक आहे, ट्रू आणि फॉल्स हा वाला कॉलम सपोज आपण इथे यूज केला. इन केस ऑफ काउंट अँड ऑल, लेट्स सी हाऊ दिस वर्क्स. ओके, दिस इज अगेन ट्रायल फॉर मी. या पद्धतीने मी कधी ट्राय नाही करत. ओके, टेस्ट डेटा टेबल टेस्ट. हा बघा, तर नॉर्मली जे तुमचं काउंट फंक्शन आहे ते फंक्शन आपल्याला काहीच व्हॅल्यू रिटर्न नाही करत. इव्हन त्याच्यामध्ये काही एरर पण नाही देत आहे. ठीक आहे, आता काउंट ए मध्ये आलो मी. काउंट ए मध्ये आल्यानंतर मी बुलियन व्हॅल्यू इथं पण पास करतो. ओके, बघा, काउंट ये ना तुमचं ट्रू फॉल्स सोबत काउंट करताय. पण हे जे फंक्शन आहे, ओके, कुडंट लोड द डेटा फॉर दिस व्हिज्युअल. ओके, कॅल्क्युलेशन एरर इन मेजर. काउंट फंक्शन जे आहे ते बुलियन व्हॅल्यू सोबत काम नाही करत. आता दोन्ही मध्ये आपण सेमच कॉलम पास केलाय. इथं पण तोच कॉलम पास केलाय, इथं पण तोच कॉलम पास केलाय, राईट. पण काउंट ए काम करतंय. काउंट ए इज नॉट वर्किंग. सॉरी, काउंट ए इज वर्किंग, काउंट ओनली काउंट इज नॉट वर्किंग, राईट, विथ बुलियन व्हॅल्यू. तर हा डिफरन्स आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर लेट्स से एक्सप्रेशन वगैरे ऍड करायचं असेल तर सेम वे जसं आपण ऍव्हरेज साठी एक्स होतं तसं काउंट एक्स नावाचं फंक्शन आहे. तुम्ही नॉर्मली काउंट एक्स पण यूज करू शकता. एक्सप्रेशनचा यूज काय आपण बघितलंय. ओके, काउंट ए एक्स तर फिल्टर वगैरे अप्लाय करण्यासाठी आपण यूज करू शकतो. मी म्हटलं काउंट ए एक्स. ओके, लेट मी हिट द एंटर बटन. बाय डिफॉल्ट तुम्हाला प्रत्येक वेळेस फॉर्म्युला टाईप करताना, फंक्शन टाईप करताना एक सजेशन येतं, असं टेबल येते. असं जर सजेशन नाही आलं एंटर बटन हिट करायचं आणि परत फॉर्म्युला टाईप करायला चालू करायचं. ओके, तुम्हाला सजेशन येणार. सजेशन शिवाय करायचं म्हणजे तुम्हाला एक आयडिया मिळून जाते. इथं आता मी म्हटलं सेल्स टेबल. ओके, कुठल्या टेबलचं काउंट घ्यायचं, मी सेल्स टेबल. त्या टेबलच्या जागी मी टेबल एक्सप्रेशन पण यूज करू शकतो. ठीक आहे, पण टेबल एक्सप्रेशन आपण बघितलेलं नाहीयेत अजून. तर ज्यावेळेस आपण टेबल एक्सप्रेशन बघील त्यावेळेस तुम्हाला तिथून पुढे आयडिया येऊन जाईल की इथं तुम्ही कुठले कुठले फंक्शन्स पण यूज करू शकता. जे डेटा टेबल मी यूज केलं ना ते डेटा टेबल पण आपण इथे यूज करू शकतो. ओके, आता लेट्स से डेटा टेबल. तुम्हाला एक टेबल एक्सप्रेशन म्हणजे ना कुठलंही फंक्शन ज्याच्यामधून नवीन टेबल क्रिएट होतो असं कुठलंही फंक्शन तुम्ही यूज करू शकता. मी हे फंक्शन मला वाटलं ठीक आहे युजच करावं. आय विल शो यू. तुम्हाला मी फक्त शो करतो की इथं
तुम्ही डेटा टेबल पण यूज करू शकता. ठीक आहे, असं नाही की ते फक्त टेबल क्रिएट करण्यासाठी. तिथं इथं जिथं जिथं टेबल मागतं तिथं आपण टेबल फंक्शन्स यूज करू शकतो. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर लेट मी से टेस्ट, राईट. आता ह्याच्यामध्ये टेस्ट नावाचं कॉलम आहे ना, तो कॉलम यूज करायचा म्हणून मी फक्त टेस्ट यूज केलं. इफ आय से एंटर, आणि हे जे काउंट एक्स आहे ते इथं ऍड केलं बघा. काउंट एक्स काम करतंय. ऑब्विसली त्याच्यामध्ये दोनच व्हॅल्यू आहेत, ट्रू आणि फॉल्स, म्हणून दोन रिटर्न करत आहे. मी काय करतो, टेस्ट, आता ह्याला ह्याला पण कंडिशन देतो, लॉजिकल फॉर्म्युला यूज करतो. इफ इफ this test is equal to true, okay, fine, then it should return the test, otherwise it should return the blank. Okay, blank la count, so I'm not sure what count A is doing. Okay, let's hit the enter button. Okay, ठीक आहे, तर इथं काउंट ए मध्ये ब्लँकला पण काउंट केलं जातं, अदरवाईज तिथं दोन काउंट नाही यायला पाहिजे. ऍक्च्युअली एकच काउंट यायला पाहिजे, कारण ट्रू ची व्हॅल्यू ही एकच आहे. समवेअर इट इज ट्रू ऍट वन प्लेस ओनली. पण ठीक आहे, ब्लँक पण काउंट करतं, काउंट एक्स फंक्शन, म्हणून इथं दोन काउंट येत आहे. ओके, दिस इज अगेन वन मोर ट्राय. त्याच्यानंतर नेक्स्ट फंक्शन आहे काउंट ब्लँक्स. एखाद्या कॉलम मध्ये ब्लँक आहेत की नाही तुम्हाला जर बघायचं असेल, म्हणजे आहेत का नाही बघण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा तुम्हाला जर ब्लँकचा काउंट घ्यायचा असेल, किती ब्लँक आहेत काय बघायचं असेल, तर सपोज मी प्रोडक्ट टेबल मध्ये आलो. प्रोडक्ट टेबल मध्ये आल्यानंतर बघा इथं डे टू किंवा वेट म्हणून कॉलम आहे. ह्याच्यामध्ये काही ब्लँक आहेत का ब्लँक, ह्याचा मला काउंट घ्यायचा आहे. तर आपण काउंट ब्लँक हे फंक्शन यूज करू शकतो. इथून मी कार्ड ऍड केलं. लेट मी ब्रिंग द कार्ड ऑन टॉप. अँड लेट्स से न्यू मेजर. ओके, न्यू मेजर मध्ये आपल्याला काय यूज करायचं, तर आपल्याला काउंट ब्लँक यूज करायचं आहे. मी म्हटलं काउंट ब्लँक इज इक्वल टू, ओके, काउंट ब्लँक, आणि काउंट ब्लँक मध्ये मी कॉलम नेम पास करायचं. तर ऑब्विसली कुठलं कॉलम होतं, प्रोडक्ट. टेबल नेम पास करा प्रोडक्ट. प्रोडक्ट मध्ये देर वॉज वन कॉलम, राईट. लेट्स से वेट. वेट हा कॉलम होता. ठीक आहे, इफ आय हिट द एंटर बटन, एंटर बटन हिट केल्याशिवाय कॅल्क्युलेशन होत नाही. बघा 122 ब्लँक व्हॅल्यूज आहेत त्या कॉलम मध्ये. 122 ब्लँक व्हॅल्यूज आहेत. ओके, तर या पद्धतीनं आपल्याला हे फंक्शन्स यूज करायचे असते. ठीक आहे, तर काउंट ब्लँक नंतर काउंट रो आहे, काउंट एक्स आहे. ओके, डिस्टिंक्ट काउंट आहे. तर खूप सारे फंक्शन्स आहेत असे. आता काउंट रोज, टोटल नंबर ऑफ रोज, व्हॅल्यू ब्लँक असू द्या नाहीतर नसू द्या. ओके, व्हॉट एव्हर, पण तुम्हाला जर काउंट घ्यायचं असेल तर ऑब्विसली तुम्हाला काउंट रोज, पण तर रोज जर काउंट करायचे असतील तर कॉलमचे नाही करणार आपण, ऑब्विसली ते टेबलचे करणार आहे. तर मी इथं सपोज हे कार्ड सिलेक्ट केलं, आणि इफ आय गो आणि लेट्स से क्रिएट न्यू मेजर. पर एव्हरी टाइम तुम्हाला सिंगल व्हॅल्यू प्रोड्यूस करायच्या मेजरच यूज करणं बेटर राहतं. मी म्हटलं काउंट रोज. ओके, हा वाला फॉर्म्युला मी यूज करणार आहे. ओके, जर सजेशन येईल ना तर सिम्पली एंटर बटन हिट करायचं आणि टेबल नेम पास करा. कुठलंही कोणताही टेबल नेम पास करा. मी डेटा टेबल पास करतो. ओके, आणि इफ आय हिट द एंटर बटन, ठीक आहे, आणि जस्ट सी द काउंट. बघा, आता डेटा टेबल मध्ये आपल्याला पण माहिती आहे दोनच रो आहेत, तर दोन रोचा काउंट तुम्हाला मिळत आहे. हे झालं रोज काउंट बद्दल. तसं काउंट ओनली काउंट म्हणजे जे एक एक्सप्रेशन द्यायचं असेल, एक्सप्रेशन म्हणजे आता आपण काउंट ए एक्स वगैरे बघितलं, काउंट ए एक्स बघितलं, पण काउंट एक्स पण आहे.
काउंट ए आणि काउंट ए एक्स जसं आहे तसं काउंट एक्स पण फंक्शन आहे. तर ते वाला फंक्शन पण आपण यूज करू शकतो. पण काउंट आणि काउंट एक्स मध्ये काय डिफरन्स असणार आहे, तर काउंट एक्स तुम्हाला फक्त एक टेबल डिफाईन करून, ठीक आहे, तुम्हाला त्याच्यातलं डेटा टेबल, ओके, त्याच्या आधी मी डेटा टेबल इथं डिफाईन केलं आणि ह्याच्यामध्ये फक्त तुमचं मग बघितलं होतं की बुलियन व्हॅल्यू, ब्लँक व्हॅल्यू काउंट केला जाणार नाही, नाहीतर बाकीच्या सगळ्या टाईपच्या व्हॅल्यू काउंट केल्या जातील आणि एखाद्या एक्सप्रेशनच्या बेसिसवरती पण आपण व्हॅल्यू काउंट करू शकतो. की दिस इज नॉट अ कॉलम. ठीक आहे, तर इथं मी काउंट, इथं आहे बघा, काउंट एक्स फंक्शन यूज केलंय. ओके, तर याला मी इथं सिलेक्ट करतो फक्त या व्हिज्युअलसाठी. लेट मी रिमूव्ह दिस अँड ब्रिंग ऑन टॉप ऑफ दिस. ओके, व्हॉट इट सेज, लेट्स सी. काहीतरी एरर देते. मेजर काउंट द फंक्शन काउंट एक्स कॅनॉट वर्क विथ व्हॅल्यूज टाइप ऑफ बुलियन, राईट. काउंटच बुलियन सोबत काम करतात, तर हा वाला कसं काय काम करतात, काउंट एक्स तर कसं काय करतात, फक्त ह्याच्यामध्ये एक्सप्रेशन अलाव करतात. ओके, तर मग इथं तुम्हाला काय पाहिजे, डेटा टेबल जो आहे, ओके, डेटा टेबल हा जो फंक्शन आहे, इथं तुमच्या नॉर्मली व्हॅल्यूज पाहिजे इन्स्टेड ऑफ ट्रू आणि फॉल्स. तर मी इथं सपोज 100, 200, ओके, इन्स्टेड ऑफ दिस या व्हॅल्यू यूज केल्या, तर ते फंक्शन 100% काम करणार. ओके, काउंट आणि लेट्स से, okay, still it is throwing error, cannot work with values type boolean. Okay, boolean values are removed. Oh, डेटा टाइप इथं बरोबर, डेटा टाइप मॅटर करतो, राईट. इथून पण चेंजेस करायला पाहिजे होते. ओके, फाईन. आता बघा ते फंक्शन काम करत आहे, राईट. एरर दाखवत होतं, ते एरर गेलं. त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या कॉलम मधला डिस्टिंक्ट काउंट. आता डिस्टिंक्ट काउंट म्हणजे काय असतो, तर डिस्टिंक्ट काउंट म्हणजे सपोज फॉर एक्झाम्पल मी हा प्रोडक्ट टेबल घेतला, तर मला ह्या प्रोडक्ट मध्ये किती कॅटेगरी जातात, ह्याच्यामध्ये कॅटेगरी नावाचं कॉलम. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर युनिक व्हॅल्यू किती आहेत, ऍक्सेसरीज, बाईक, क्लोथिंग, 4 हे आहेत. पण ह्या 4 व्हॅल्यू किती पण वेळा रिपीट होते, पण त्या व्हॅल्यूचा म्हणजे व्हॅल्यू रिपीट होत असेल, व्हॅल्यू डुप्लिकेट असेल, तर त्याचा काउंट एकदाच घ्यायचा आहे. तर त्यावेळेस आपल्याला डिस्टिंक्ट काउंट हे फंक्शन यूज करावं लागतं. तर मग मी प्रोडक्ट कॅटेगरीवरती जर डिस्टिंक्ट काउंट फंक्शन अप्लाय केलं, लेट्स से डिस्ट डिस्ट काउंट मी शॉर्ट मध्ये यूज करतो. ओके, फंक्शन शॉर्ट मध्ये लिहिता येत नाही, फंक्शन तुम्हाला फुल मध्येच लिहावं लागतं. डिस्टिंक्ट काउंट, ओके, डिस्टिंक्ट काउंट मध्ये मी कॅटेगरी यूज केलं, प्रोडक्ट कॅटेगरी. तर इथं तुम्हाला युनिक व्हॅल्यूजचा काउंट मिळेल त्या कॉलम मध्ये, लिस्ट काउंट. ओके, तो 4 व्हॅल्यूज आहेत बघा, जसं की मी तुम्हाला शो पण केलं होतं की या 4 व्हॅल्यूज काउंट आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर अजून फंक्शन्स आहेत, जसं की डिस्टिंक्ट काउंट, नो ब्लँक. ओके, आता डिस्टिंक्ट काउंट जे फंक्शन आहे, हे काय करतं, ब्लँक व्हॅल्यू जर असेल तर त्याचा पण एक काउंट घेतं, मल्टिपल ब्लँक असतील. पण जर तुम्हाला ब्लँक इग्नोर करायचे असतील, तर मग तुम्हाला हे फंक्शन यूज करावं लागेल. ओके, डिस्टिंक्ट काउंट नो ब्लँक म्हणून. त्यानंतर नेक्स्ट फंक्शन आहे मॅक्स. मॅक्स आपल्याला इवन वी आर व्हेरी मच फॅमिलियर. मॅक्स कधी यूज करतो, ज्यावेळेस एखाद्या कॉलमची मॅक्सिमम व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची असते, त्यावेळेस आपण मॅक्स यूज करतो. मी म्हटलं मॅक्स इज इक्वल टू मॅक्स आणि लेट मी से सेल्स अमाउंट. ऑब्विसली इथं नंबर कॉलमच तुम्हाला यूज करावे लागतील. मॅक्स इथं मी ब्रिंग केलं बघा. तर ही जी व्हॅल्यू आहे 3.58K, ही मॅक्सिमम व्हॅल्यू आहे त्या कॉलमची. दिस इज वॉट द मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ दॅट स्पेसिफिक कॉलम.
सिमिलरली मॅक्स आणि आता मॅक्स ए म्हणून फंक्शन आहे. ओके, लेट मी say max a new variable, सॉरी व्हेरिएबल म्हणजे मेजर्स. ओके, सेमच असतं व्हेरिएबल आणि मेजर, फक्त थोडासा फरक आहे. मेजर आपण कुठल्याही एका मेजर मधून दुसऱ्या मेजर मध्ये यूज करू शकतो. व्हेरिएबल्स आपण एका मेजर मध्ये क्रिएट केलेले व्हेरिएबल्स दुसऱ्या मेजर मध्ये यूज करू शकत नाहीये. ठीक आहे, त्यानंतर लेट्स से मेजर, व्हॉट इज द मेजर नेम, max a. max a is equal to, and if I say count, sorry, max a. ओके, इथं पण तुम्हाला कॉलम नेम पास करायचं आहे. ओके, असं नाही की तुम्ही फक्त मॅक्स जे आहे ते तुम्ही नॉर्मली नंबर सोबतच यूज करू शकता. मोस्टली तुम्ही डेट सोबत पण यूज करू शकता, टेक्स्ट सोबत पण यूज करू शकता. तुम्हाला मॅक्सिमम डेट मिळेल, राईट? मॅक्सिमम डेट, मॅक्सिमम टेक्स्ट. ओके, तर त्याच्यासाठी बॅकएंडला काय अल्गोरिदम सेट केलेले असतात, त्याच्या बेसिसवरती ते परफॉर्म करतात. तर असं मॅक्स आणि मीन हे जे फंक्शन्स आहेत, हे फंक्शन्स एनी टाइप ऑफ व्हॅल्यू, इट कॅन बी अ न्यूमेरिकल, इट कॅन बी अ टेक्स्ट, इट कॅन बी अ डेट टाइम व्हॅल्यू. तर ते काम करतं. ओके, इट इज गोइंग टू वर्क. ठीक आहे, सिमिलरली मॅक्स ए नंतर मॅक्स एक्स पण आहे. मॅक्स एक्स जसं मॅक्स एक्स. ओके, एक एक्सप्रेशन तुम्हाला अलो केलं जातं. इथं टेबल डिफाईन करा. मी म्हटलं सेल्स, सेल्स नावाचं टेबल मी यूज केलं. त्याच्यानंतर एखाद्या कंट्रीसाठी वगैरे तुम्हाला बघायचं, एखाद्या कंट्रीमधून मॅक्सिमम व्हॅल्यू बघायचं, तर तुम्ही हे वाला फंक्शन यूज करू शकता. मी म्हटलं सेल्स कंट्री, ओके, इज इक्वल टू, ओके, लेट मी, बट येस, तुम्ही डायरेक्ट असं तर यूज नाही करू शकत, तर इथं तुम्हाला इफ यूज करावं लागतं. आणि त्याच्यानंतर कंट्री मी म्हटलं युनायटेड स्टेट्स. युनायटेड स्टेट्स या कंट्रीमध्ये असेल तर सेल्स अमाऊंट तुम्हाला रिटर्न करायची. ओके, सेल्स अमाऊंट, कारण त्याच्यातून मॅक्सिमम व्हॅल्यू पाहिजे ना आपल्याला. मग त्याच्यानंतर ब्लँक. ठीक आहे, तर इथं तुम्हाला मॅक्स व्हॅल्यू तशी स्पेसिफिक रिटर्न केली जाईल. तर ही व्हॅल्यू युनायटेड स्टेट मधूनच बाय डिफॉल्ट जी व्हॅल्यू आधी रिटर्न होत होती तीच युनायटेड स्टेट कंट्री मधूनच असल्यामुळं आपल्याला तेच आउटपुट भेटत आहे. मी सपोज म्हणतो फ्रान्स. ओके, लेट मी गो अँड सी द ऍक्च्युअल कॉलम. कॉलम मध्ये काही इश्यू आहे का बघायला लागेल. ओके, इफ आय कम, कंट्री कंट्री फ्रान्स आहे का? येस, इट इज देअर, राईट. फ्रान्स मध्ये आलो आणि सेल्स अमाऊंट फॉर एक्झाम्पल मी जर सॉर्ट इन डिसेंडिंग केलं, ओके, सेमच आहे, इट इज फाईन. त्याच्यानंतर सपोज मी म्हटलं युनायटेड स्टेट्स, मला बघायचे की दोन्हीमध्ये सेम अमाऊंट आहे का. हा, दोन्ही कंट्रीसाठी सेम अमाऊंट असल्यामुळं मिळत. ओके, लेट मी सी वेदर इज देअर एनी डिफरंट अमाऊंट फॉर एनी अदर कंट्री. अरे बापरे, सगळ्या कंट्रीसाठी सेमच अमाऊंट शो करत आहे. देयर इज अ डेटा ग्लिच देन. ठीक आहे, इट इज नॉट अ प्रॉब्लेम. ओके, जो डेटा सेट क्रिएट केलेला आहे त्याच्यावर त्याच तसं डेटा आहे, तर त्याचं अकॉर्डिंगच आपल्याला डेटा मिळणार आहे. इट इज फाईन. पण येस, कंट्री जरी चेंज केली तर तेच आउटपुट भेटतं, म्हणजे दोन्ही कंट्रीसाठी ते ऍक्च्युअली ते आउटपुट होतं. पण स्टील मी चेक केलं मॅन्युअली. द वे वी युज्ड मॅक्स
मॅक्स ए, मॅक्स एक्स. सिमिलरली तुम्ही मीन व्हॅल्यू पण यूज करू शकता, मीन साठी पण ट्राय करू शकता. ओके, आता मी इथंच चेंजेस करतो मीन इन्स्टेड ऑफ क्रिएटिंग नवीन मेजर. ओके, आणि पैसे मीन, तर मिनिमम व्हॅल्यू ऑफ दॅट कॉलम किती आहे? 2.29. मिनिमम व्हॅल्यू ऑफ दॅट डेट जर तुम्हाला बघायचे असेल तर मिनिमम डेट पण आपण बघू शकतो. मी म्हटलं मीन ए, ही पैसे मीन ए, फक्त फंक्शन आणि कॉलम्स नेम चेंज करतोय, मेजर तेच ठेवतोय. ओके, मी म्हटलं मिनिमम डेट. ओके, हो सॉरी, त्याच्यामध्ये मी कॉलम रिमूव्ह करायची गरजच नव्हती कारण ते ऑलरेडी कॉलम तोच होता. तर मिनिमम डेट बघा 1/7/2001 आहे. ऑब्व्हियसली आय एम फॅमिलियर विथ, मला माहित आहे या टेबलमध्ये डेट रेंज 1 जुलै 2001 पासून स्टार्ट होत आहे. ठीक आहे, तसंच मॅक्स एक्स जसं आहे तसंच मीन एक्स आहे. ओके, मीन एक्स, इफ आय से मीन एक्स, इफ आय हिट द एंटर बटन, तर तुम्हाला इथं मिनिमम व्हॅल्यू ऑफ दॅट सेल मिळणार. मीन एक्स पण 2.29च आहे. इट इज फाईन. ओके, जी काय व्हॅल्यू आहे ती आहे, पण आपल्याला मिनिमम व्हॅल्यू बेस्ड ऑन एनी स्पेसिफिक कंडिशन जर तुम्हाला रिटर्न करायचे असेल तर तुम्ही मीन एक्स, मॅक्स एक्स, काउंट एक्स हे फॉर्म्युले यूज करू शकता. एक्स इज देअर वेनेवर एक्स, शेवटला फॉर्म्युल्याच्या एंडला एक्स ऍड केला असेल तर त्याचं मिनिंग असं आहे की तुम्ही तिथं एक्सप्रेशन डिफाईन करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर व्हेरी इम्पॉर्टंट, सम अँड सम एक्स. नॉर्मली जर सम असेल तर सम ऑब्व्हियसली आपल्याला माहित आहे की टोटल व्हॅल्यू एखाद्या कॉलमची घ्यायची असेल तर आपण हे फंक्शन यूज करतो. आता ह्याच्यावरून मी मेजर हे वाला हटवतो आणि हे वाला सिलेक्ट करतो. टोटल सम किती आहे तर 29.36 मिलियन आहे. ओके, मिलियन, 1 मिलियन इज इक्वल टू 10 लाख असतं. तर लेट्स से हे झालं सम. नॉर्मली सम जसं आपण खूप वेळा सम परफॉर्म केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर सम एक्स. तर सम एक्स पण जसं ऑलरेडी आपण आधी एक्स यूज केले तसंच आहे. सम एक्स, एक्स इज इक्वल टू, तर तुम्ही सम एक्स म्हटलं तुम्हाला, ओके नॉट दिस, सम एक्स, तर तुम्हाला पहिला टेबल डिफाईन करावं लागतो. मी म्हटलं सेल्स टेबल. ओके, त्याच्यानंतर एक्सप्रेशन तुम्ही डिफाईन करू शकता. एखाद्या स्पेसिफिक कंट्रीसाठी सम घ्यायचे तुम्ही म्हटलं सपोज इफ कंट्री, त्याच टेबल मधून कॉलम आला पाहिजे जो टेबल तुम्ही इथं डिफाईन केलं स्टार्टिंगला ऍज अ टेबल, त्याच ह्याच्यावरती हे काम करेल, अदरवाईज दुसऱ्या टेबलवरती काम नाही करणार. मी म्हटलं फ्रान्स. ओके, जर फ्रान्स असेल तर मला सेल्स अमाऊंट पाहिजे, अदरवाइज आय विल से 0. ऑब्विसली 0 काय यूज केलं तर सम आहे, त्याचा काही इफेक्ट नाही होणार. राईट, सम ऑफ एक्स, इथून मी काय करतो आता सम ऑफ एक्स इथं ऍड करतो. बघा 2.64 मिलियन फक्त फ्रान्सचा आहे 29 मिलियन मध्ये. राईट, तर या पद्धतीनं तुम्ही ऍग्रिगेशन फंक्शन्स यूज करू शकता पॉवर बीआय. ओके, देर इज समथिंग कॉल्ड प्रोडक्ट अँड प्रोडक्ट एक्स. ओके, असंच आहे. सिम्पली इफ यू स्टार्ट टायपिंग द फॉर्म्युला, तुम्हाला फक्त तिथं जसं विचारतं, टेबल विचारलं टेबल, एक्सप्रेशन विचारलं एक्सप्रेशन पास करायचं आणि इट इज गोइंग टू वर्क. राईट, बट दिस इज ऑल अबाउट दी ऍग्रिगेशन फंक्शन्स इन डॅट्स. डेटा अनालिसिस एक्सप्रेशन्स मध्ये जे काही फंक्शन्स ऍग्रिगेशन फंक्शन यूज केलेत ते हेच फंक्शन्स आहेत. आणि हे फंक्शन्स ऑब्व्हियसली तुम्ही कुठल्याही टाईपचं नंबर सोबत कॅल्क्युलेशन करायचं असेल तर तुम्ही यूज करू शकता कुठल्याही मेजर मध्ये.